नमस्कार, मी ऋषी देसाई. सुवर्ण कोकणच्या विशेष भागात आपलं स्वागत. सुवर्ण कोकणच्या निमित्तानं आपण अनेक अशा माणसांना भेटतो की ज्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळतं, आणि त्यांच्या शिकण्यातनं आपण आपल्या आयुष्याचे धडे कसे गिरवायचे या सगळ्या गोष्टींचा गृहपाठ, वर्गपाठ आणि अभ्यासक्रम, परीक्षा या सगळ्या गोष्टींचं एक सुंदर असं शिक्षण होतं. कोकणातनं झालेलं एक असं नाव आणि मुंबईच्या उद्योग विश्वात आपलं कोरलेलं नाव अशा एका व्यक्तित्वाशी आज आपण भेटणार आहोत आणि बोलणार आहोत. खरं तर कोकणचं आणि मुंबईचं नातं काही घट्ट आहे, आणि या मुंबईच्या नात्यातलं, विशेषतः दादरमधलं, सेनाभवनचा भाग असेल, परेलचा भाग असेल, इथं मालवणी नाव ज्यावेळी अभिमानानं येतं त्यावेळी संपूर्ण कोकणाचीच मान ही अभिमानानं उंचावली जाते. सेनाभवन ही वास्तू अशी आहे की जिनं केवळ कोकणालाच नाही तर महाराष्ट्राला एक जगण्याची दिशा दिली. या वास्तूच्या जेव्हा आपण खाली बघतो त्यावेळी कोळणीचं स्टॅच्यू आपलं लक्ष वेधून घेतो. त्या दुकानातनं अनेक प्रश्न आपल्या मनात उपस्थित होतात, आणि त्या बरोबर त्या दुकानावरची पाटी बघितल्यानंतर ऊर अभिमानानं भरून येतो. कोकण बाजार साधारणपणे 30-40 वर्षापासून ज्यांनी कोकणात खूप काही करता येईल, कोकणात खूप काही करू शकतो आणि कोकण खूप काही करणार आहे हा विचार ज्यांनी रुजवला, त्या नयनाताई खडपकर आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या जगण्याचा प्रवास, त्यांच्या वर्तमानातनं आणि भविष्यातनं जगण्याची आणि उद्योजकीय विश्वाची मिळणारी ऊर्जा. नयनताई, स्वागत आपलं सुवर्ण कोकणच्या कार्यक्रमात. खरं तर देवगडमधलं आपलं मूळ गाव, तिथनं आलेला हा मुंबईचा प्रवास, देवगड टू मुंबई आज जरी 12 तासाचं अंतर असलं तरी हा प्रवास मोठा विलक्षण होता. फाटक कुटुंबातली एक मुलगी, ज्यांच्या नयन फाटक अशा मुलीवर त्या काळी झालेले वक्तृत्वाचे, नेतृत्वाचे, कर्तृत्वाचे संस्कार, आणि आज मुंबईतले नयन खडपकर की ज्यांनी नेतृत्व दिलंय, अनेकांना जगण्याची दिशा दिली, हा प्रवास कसा होता? अत्यंत, मी सांगू, मी खूप समाधानी आहे आणि मी अत्यंत भाग्यशाली आहे की अशा एका कुटुंबात माझा जन्म झाला की जिकडे समाजसेवेची मुळं रुजली होती. घरात 24 तास मी समाजसेवा काय असते ते पाहिलं. वडिलांनी, आईने, आई शिक्षिका, वडील ट्रेड युनियनिस्ट, आणि त्यांनी लोकांसाठी काय करत होते ती ऊर्जा मला तिथून मिळत गेली. आणि मी ठरवलं होतं एकतर मी वकील होऊन लोकांची सेवा करेन किंवा समाजसेविका होईन. पण समाजसेविका मला थोडं असं वाटलं होतं की हे बदनाम आहे, समाजसेवा करतात म्हणजे पैसे खातात, तर ते न करता मला कुठेतरी एक सामाजिक संस्थेमध्ये न जाता प्रोफेशनल ट्रेनिंग घ्यायचं होतं, व्यावसायिक प्रशिक्षण. आणि म्हणून मग मी 75 साली मला ज्या ठिकाणी लोकांना ॲडमिशन मिळत नाही अशा टाटा सामाजिक विज्ञान संस्थेमध्ये मला ॲडमिशन मिळाली आणि माझं अक्षरशः संपूर्ण जीवन पालटलं. त्यावेळी मी ठरवलं आता मला करायचं आहे काय. एक विचार असा होता, महिला म्हटलं की एक वीक पॉईंट होता, त्या वीक पॉईंटला धरून मी म्हटलं महिला महिला लोक म्हणतात पण त्यांच्यासाठी कोण काही करताना दिसत नाही आहे. हे सगळं बघत असताना मी स्वाधारमध्ये, स्वाधारसारख्या संस्थेत मृणालताई गुरुंच्याबरोबर काम केलं. मृणालताई गुरुंच्याबरोबर काम करताना मला एक जाणवलं की शेवटी थाप बाईच्या पाठीवर पडते. कुठूनही कोणी आला की तो पहिलं टोकारतो तिलाच. तिच्या रिहॅबिलिटेशनचा आज कोणीही विचार केला नाही आहे. बरोबर आहे. आणि म्हणून मी ठरवलं की ह्या बायकांना रिहॅबिलिटेशन करायचं असेल तर आर्थिकदृष्ट्या त्यांना स्वावलंबी करावं लागणार. नुसतं तुला घर देतो, तू इथे राहा, तू जेव दोन वेळ नाही, तिला कसं स्वावलंबी करायचं. म्हणून मग मी लालबागसारख्या ठिकाणी एक संस्था उभी केली, स्त्री हितवर्धिनी. आणि त्या ठिकाणी त्यावेळेला 84-85 मला कळलं की तिकडे दादा दत्ता सामंतचा जो संप झाला होता, अनेक कुटुंब बेघर झाली होती. आणि त्यावेळी मी लालबागसारख्या ठिकाणी बायकांना काय देऊ, त्यावेळी असं वाटत होतं जेवण आणि शिवण हे दोनच व्यवसाय उपलब्ध आहेत. माझ्यासमोर पर्याय नव्हते. त्यांना कॉम्प्युटरचं ज्ञान द्यावं, त्या कॉम्प्युटर नव्हता, काय करावं. जेवण शिकवलं, जेवण त्यांना शिकवण्यासाठी मी स्वतः आधी शिकले. मी संजीव कपूरसारख्या शेफकडनं मी जाऊन धडे घेतले आणि त्यांना मी व्यावसायिक धडे दिलेत. आणि आज तिकडे ज्या बायका उभ्या आहेत त्या आज प्रोफेशनली केटरिंगच्या ऑर्डर्स घेतात. त्यांची सहकारी संस्था निर्माण करून दिली, त्या बायकांना आपल्या पायावर उभं केलं. त्यांना त्या इतक्या सक्षम झाल्यात की त्यांनी पुढे आता ते वारसे चालू ठेवलेले आहेत. आणि त्यातली अनेक कुटुंब, तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते, एक बाई होत्या दत्ता सामंतच्या त्या ह्याच्यामध्ये, त्यांचं
नवरा बेघर नोकरी त्याची गेली होती आणि त्या कापूर बांधायच्या, कापूर बांधताना ते त्यांची ही सगळी बोटं आहेत ती सडली होती, चढतात बोट सडली होती. आणि ज्यावेळी तिला कळलं की तिथे मी काही काम करते आणि बायकांना काम देते, त्याने बोटं दाखवली. मी म्हटलं तुमच्या ह्या बोटाची चपाती कोण खाणार. तिला ट्रीटमेंट देऊन आम्ही तिला केएबला पाठवलं, ट्रीटमेंट दिली, तिचे हात चांगले केले. आणि आज मला अभिमानाने सांगावं वाटतं, तिचे दोन्ही नातू चार्टर्ड अकाउंटंट, एक इंजिनियर, आणि आज त्यांच्याकडे दोन फोर व्हीलर आहेत. ज्या बाईची नातवंड शेजारच्या घरात फिशचा वास आला तळलेला की जाऊन उभी राहायची, त्यांना मिळत नव्हता, ती बाई आज म्हाताऱ्या, आता 75-80 झाले असतील, त्या आज फोर व्हीलरमध्ये नातवाच्या गाडीतनं फिरतात. एक एक जरी आपण विचार केला की मी म्हणत नाही की मी वसा घेतला आहे, परंतु अशी एखादी बाई उभी राहिली माझ्या प्रयत्नांमुळे, माझा नक्कीच ऊर आनंदाने भरून येतो. नक्कीच. कसं असतं की कापुरासारखं जगणं हे मान्यच असू नये, म्हणजे मी कापुराचा संदर्भ बोललात म्हणून, जगावं तर ते धुपासारखं जळत राहावं आणि जळल्यानंतरही त्याची जी उदी मिळावी, त्याचं अंगाला भस्म लावावं, कचरा टाकतानाही त्याचा 4-5 विचार केला जातो. मला आणखीन एक आवडलेली गोष्ट अशी की समाजसेवेच्या बुरख्याखाली श्रीमंती ही गोष्ट आज सर्वमान्य झालेली आहे आणि त्याच्यावर अनेकांची बोटं असतात, पण श्रीमंतीच्या बुरख्याखाली समाजसेवा याच्यासारखी दुसरी मोठी गोष्ट नाही. आपण पैसा कमवतो मान्यच असतं, पण त्या श्रीमंतीतनं समाजाला देणारं जे तुमचं दायित्व असतं ते फार मोठं असतं. तुमचा हाच वसा होता आणि याच वशातनं कोकण बाजारच्या दुकानाचा नारळ वाढवेपर्यंतचा प्रवास कसा होता? काय झालं होतं की माझे पती मरीन इंजिनियर असल्यामुळे सतत परदेशात असतात, मुलगा लंडनला होता, पण मला एकटीला इथं काही काय करावं कळत नाही. कोकणात थोडी जागा होती, 9.5-10 एकर जागा होती, ती विकून टाकावी ह्या उद्देशाने मी कोकणात गेले 2005 साली. वैभव बघितलं, तिथलं प्रेम बघितलं माणसांचं, जवळ आल्या बायका, का तुम्ही विकताय, तुमच्यासारखी माणसं आम्हाला गावात हवी आहेत, तुम्ही या. म्हटलं काय करावं, द्विधा मनस्थितीमध्ये होते. विचारलं नवऱ्याला की काय करू या जागेचं, त्या ते म्हणाले डेव्हलप करायचा प्रयत्न करू. डेव्हलप करायचा प्रयत्न केला, जंगल होतं, संपूर्ण जंगल कट करून घेतलं, अप्रतिम डोळ्याचं पारणं फिटेल असा ते निसर्ग होता. म्हटलं विकायचं नाही, इथं काहीतरी करूया. ते सगळं करत असेपर्यंत तिथल्या काही बायकांना मी शिकवलं, त्या शिकल्या, त्या रोज मला जेवण करून आणायच्यात, काय काय नवीन नवीन पदार्थ मला खाऊ घालायच्या. मी म्हटलं हे पदार्थ तुम्ही जर मला मुंबईला दिलेत तर मी याचं मार्केटिंग करेन. डोक्यात काहीही नव्हतं, त्यांनी द्यावं आणि मी खावं आणि त्यांना मार्केटिंगच्या गप्पा सांगाव्यात, इतकाच प्रवास होता. इतकी आमचं अतूट नातं झालं होतं त्या गावात की मी म्हटलं तुम्हाला मी काहीतरी. आणि मग येताना मुंबईला मी त्यांच्याकडनं काही पिठी करून द्यायच्या, तांदूळ द्यायच्यात. मी हे मैत्रिणींमध्ये नातेवाईकांमध्ये विकायचा प्रयत्न केला. सेना भवनमध्ये जे दुकान होतं माझं ते मी एकांना दिलं होतं चालवायला, पण विचार केला की आपण त्यांना का द्यावं, मग हाच व्यवसाय मी इथं का नाही करू. 5 किलो केली, 50 करतील, 500 किलो करतील, पण मी हा ह्यांना मी उभं करेन. आणि असं करून एका कोकणातल्या कुडाळपासून 6 किलोमीटर असलेल्या एका गावात, गोवेरी नावाचं गाव आहे, गोवेरी, तिथे मी हा व्यवसाय सुरू केला. आणि माझ्याच घरात बायका यायच्यात, चुली पेटवायच्यात, मला तिकडे वड्याचं पीठ, पिठी, सगळे नाचणी आंबोळी, साधी आंबोळी, नाचणी आंबोळी मी त्यांना शिकवली. आणि असे काही काही पदार्थ मी त्यांच्याकडनं करून घ्यायचे आणि ते दुकानामध्ये विकत होते. दुकानामध्ये मी अक्षरशः काहीही केलं नव्हतं, लाकडाच्या रॅक्स होत्या, कारण मला बघायचं होतं की चालतं की नाही. मला कल्पना नव्हती हे चालेल, या कॉन्सेप्ट एका रात्रीत आलेलं आहे, काहीही प्रीप्लॅन केलं नव्हतं. आणि त्यातून मग जेव्हा मला कळलं की दुकानाला सामान कमी पडायला लागलं आहे, त्यावेळी मी ती हातात मोहीम घेतली की एक एक बाईला एक एक वस्तू देऊन मी तिला उभं करेन आणि उद्योजिका करेन. आत्तापर्यंत जवळजवळ ह्या 6-7 वर्षात मी 166 बायका माझ्याकडे आज तयार आहेत की ज्या मला आज रेग्युलर कोकणातला माल मुंबईला पुरवतात. ज्या दिवशी ती मला बाई सांगते मी तुम्हाला माल पुरवू शकणार नाही, त्या दिवशी मला आनंद होतो. का आनंद होतो, तर तिला वेळ नाही आहे म्हणून ती मला देत नाही आहे. आज तिचं मार्केट हैदराबाद, पुणे, गोवा, परदेशातसुद्धा आम्ही पाठवतो आहे. आणि इतक्या त्या बायका आता बिझी झालेल्या आहेत की ज्या घरामध्ये 300 आणि 400 रुपयाचं उत्पन्न होतं आणि सगळे BPL होते,
त्या घरात आज त्या 10 ते 12 हजार रुपये ती बाई घरात नेते आहे. सुरुवातीला खूप त्रास झाला मला त्यांना घरातनं बाहेर काढताना, पण स्लोली स्लोली. नक्कीच हा प्रवास असतो, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरनं ह्या सगळ्या गोष्टी जाणवत आहेत. एक ब्रेकची वेळ झाली आहे, पण ब्रेकवर जाण्यापूर्वी एक गोष्ट सांगतो. महिलांचा हाच खरा गुणधर्म असतो. तुम्ही कुठल्याही घरात जा, कुठल्याही घरात माझघरातल्या जाऊन जी अन्नपूर्णा असते, जी स्त्री असते, तिला विचारा तिच्या भावना. संपूर्ण जेवण झाल्यानंतर घरातला टोप खडखडाट जरी झाला ना, जेवण वाढून वाढून, तरी त्या माऊलीला आनंद होतो. तिचा चेहऱ्यामागचा आनंद हा असतो की मी बनवलेलं सगळं जे अन्न होतं ते माझ्या घरच्यांनी खाल्लं, मला मिळालं नाही, जी खंत नसते. या स्त्री शक्तीकडनं, या नारी शक्तीकडनं आपण ओळखायला पाहिजे. आणि नुसतं ओळखून उपयोग नाही आहे, तर तिची पूजा अर्चना करून तिला त्या दैवत स्वरूपात आपण पाहिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं हा सुंदर संगम होईल. एक छोटासा ब्रेक घेतोय. पात्र सुवर्ण कोकण, सामर्थ्य कोकणाचे. ब्रेकनंतर स्वागत. आपण बोलतोय नयनताई खडपकर यांच्यासोबत. नयनताई, मला सांगा की दादर अशा मुख्याच्या ठिकाणी आपलं दुकान आहे, आणि या दुकानाला एक स्वतःचा इतिहास आहे. हा इतिहास म्हणजे अगदी संपाच्या काळापासून स्त्रियांचे त्यांचं झालेलं जगण्याची गरज, ते आता कोकणसारख्या श्रीमंत भागात असणाऱ्या लोकांची आयुष्याची गरज, या दोन प्रवाहातल्या वेगवेगळ्या वयोगटातल्या वेगवेगळ्या भिन्न वर्गीयातल्या आपण महिलांशी बोलता, त्यांच्यातला उद्योजक जागवता, महिला उद्योजक शक्ती, याबद्दल तुमची काय मत आहेत आणि बचत गट? खरं सांगू, मनापासून सांगते, प्रत्येक महिला ही जात्याच उद्योजक असते. जी घर चालवते ना, तिला सगळं येतं, पूर्ण बॅलन्स शीटपर्यंत ती करू शकते. एवढंच की तिच्यातला स्पार्क आपण ओळखत नाही आणि तिला एक दर्जा देत नाही. जिथे जिथे मी आता बघितलेले आहेत व्यवसाय सगळे, जिकडे पूर्णपणे बाई माझा धंदा चालवते आहे, ती जी काही भले तिला पिठी करून द्यायची असेल, कॉस्टिंगपर्यंत ती बरोबर सांगते. चुकते कुठे? स्वतःचं लेबर लावत नाही. कॉस्टिंग करताना ती सांगते कुळीत 20 रुपयाचे, दळायला 5 रुपये, भाजायला 5 रुपये, 30 रुपये झाले, म्हणजे माझी पिठी 30 रुपयाने जाणार. अरे तुझी मेहनत कुठे? तुझं ट्रान्सपोर्ट कुठे? नाही, बसने गेले होते बुधवारच्या बाजाराला, मग माझं सामान आणताना ते आणलं. ते तिला गणित जमत नाही, कारण ते तिला गणित कोणी शिकवलं नव्हतं. ते गणित नेमकं आम्ही शिकवलं आणि तिला कॉस्टिंग, वस्तूची किंमत मार्केटमध्ये कशी असली पाहिजे, हे गणित फक्त मी शिकवायचं काम केलं आणि त्याचे रिझल्ट दिसले. मी आणखीन एका प्रश्नाकडे येतो. आज महाराष्ट्रात महिला शक्तीची उद्योग क्षमता ही बचत गटाच्या माध्यमातून जोखली जाते आणि दाखवण्याचा प्रयत्न होतो. खरं तर हा स्तुत्य उपक्रम आहे बचत गट, पण बचत गटाने आणि बचत गटाचे जे कोणी तारणहार असतील, ज्या काही महिला असतील, पुरुष असतील, किंवा जे कोणी त्याचे आधारस्तंभ आहेत, यांनी स्वतःच्या मर्यादा आखून घेतल्या आहेत. म्हणजे ते अगदी पिठी केरसुणी ते जास्तीत जास्त कोंबडी वाड्याचे स्टॉल, या पल्ल्याड त्या का जात नाही आहेत आणि ते जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? त्यांना जायला देत नाही कोणी. तुमचं क्षेत्र हे इकडेच आहे असं करून त्यांना त्याच ठिकाणी दाखवलं गेलं. त्यांना नवीन नवीन एखादी उद्योग, नवीन उद्योग, नवीन. आता तुम्हाला मी एक गंमत म्हणून सांगते, कोकणात आपल्या लाल माठाची भाजी होते, परंतु आता व्हॅल्यू ॲडिशन करायची, व्हॅल्यू ॲडिशन केली जात नाही, त्यांनाही माहिती नाही आहे. पण पाल्याची भाजी आणून त्याच्यात कांदा मिरची खोबरं घातलं की झाली भाजी. त्या भाजीचा आज आम्ही दादरच्या दुकानात पराठे विकतो. बरोबर आहे. व्हॅल्यू ॲडिशन कसं? भाजी तुमची इतकी वाया जाते, खाऊन खाऊन किती खाता, बाकीची तशीच सगळी पडून राहते त्यांच्या बागेमध्ये. ती भाजी वाळवायला आम्ही त्यांना शिकवली, ऊन असताना उन्हात, अदरवाईज सन ड्रायरमध्ये, सोलार सिस्टीममध्ये, किंवा सरळ त्यांना इलेक्ट्रिक ड्राय डिहायड्रेटर आम्ही घेऊन दिले आहेत. त्यांना पालक लावायला शिकवला, पालक त्यांना खायची माहिती नव्हती, त्यांना मेथी आम्ही शिकवली. हे सगळे पाला जो आहे तो तुम्ही वाळवा आणि त्या वाळवून पाल्याचं व्हॅल्यू ॲडिशन, गव्हाच्या पिठात घालून त्याचे पराठे बनवा. आज मुंबईची जी महिला काम करणारी आहे, मी तुम्हाला सांगते तिकडच्या महिलेचं आणि इकडच्या महिलेचं आम्ही कशी सांगड घातली. इकडे गरज आहे आणि तिकडे वेळ आहे. त्या रिझोर्सेसचा, नॅचरल रिझोर्सेसचा, तिथल्या उत्पन्नाचा आणि इथल्या महिलेला लागणाऱ्या, तिला वेळ नाही आहे, पराठ्याचं पीठ घ्या, मीठ पीठ सगळं घालून तयार असतो, पीठ भिजवा, पोळ्यांसारखं करा, सात्विक फूड तुम्ही सकाळी सकाळी आपल्या मुलांना देऊ शकता. थालीपीठ, थालीपीठामध्ये कोणीही आजपर्यंत पाल्याची भाजी घातली नाही, आम्ही घातली. आमचे हिट पराठे आहेत, हिट थालीपीठ आहेत. तर अशा प्रकारे त्यांना आम्ही एक व्हॅल्यू ॲडिशन शिकवलं.
त्यानं त्याच्यातून बाहेर काढलं की पिठी आणि केरसुणी आणि झाडू आणि कोंबडी वडे हे नाही, ह्यातनं बाहेर या आणि आज मुंबईच्या महिलेला काय गरज आहे, तुम्हाला काय येतं ते विकू नका, तिला काय हवं आहे ते तुम्ही करा आणि विका. तर अशा प्रकारे त्यांना एक नवीन दृष्टिकोन आम्ही द्यायचा प्रयत्न केला आणि तो दृष्टिकोन त्यांना मिळाल्यानंतर आज मार्केट त्यांनी काबीज केलेलं आहे. आज आमच्याकडे पीठ संपतं पराठ्याचं का, आता पावसाळ्यात भाजी नाही आहे, पण आम्ही त्याची तरतूद मेमध्ये करून ठेवलेली आहे. मेमध्ये आम्ही पूर्ण पाला वाळवून ठेवलेला आहे, आता तो आम्ही वापरतोय. नक्कीच याच गोष्टी असतात, या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आपण आपल्या श्रमाला मेहनत समजत नाही आणि आपल्या श्रमाची जी व्हॅल्यू आहे ती आपणच ओळखत नाही. बचत गटांचं वास्तव हेच आहे. आज गावाकडे जा, कोकणासारख्या कुठल्याही गावात साधा जर रव्याचा लाडू घेतला तर तो 3 रुपयाने मिळतो, पण मुंबईच्या बाजारात त्याचीच किंमत 12 ते 14 रुपये होते. 3 रुपये 12 ते 14 म्हणजे ही जी महत्वाची जी बाजारपेठेची गरज आहे आणि बाजारपेठेतलं जे स्थान आहे ते ओळखायला आपण शिकूया आणि आपण आपल्या ज्या उद्योगाला एक वेगळं स्थान देऊ. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा सुवर्ण कोकण, सामर्थ्य कोकणाचे. ब्रेक नंतर स्वागत. खरं तर स्त्रीचं स्थान हे फार मोठं असतं, पण आपण आपल्या या सगळ्या दैवतांची रूपं समजूनच घेतली नाही. खरं तर आषाढाचे दिवस आहे, विठोबा वर्षानुवर्ष युगानुयुग विटेवर उभा आहे म्हणून त्याचा गवगवा होतो, पण आई रुखमाई कशावर उभी आहे, ती किती ठामपणे उभा आहे याचा संत साहित्यातही तेवढाच उल्लेख होत नाही. अर्थात पुराण काळातल्या त्या दंतकथापासून थोडस दूर जाऊया, पण त्या रखुमाईकडनं तिचा तो अटळपणा आपण घेऊया आणि खूप काही शिकूया जगूया. नयनताई मला सांगा, इथल्या स्त्रियांची एक धडाडी आहे, त्यांना खूप काही करायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण म्हटलं की त्यांना काय करावं हे सुचत नाही, अशा सगळ्या स्त्रियांसाठी बचत गटांसाठी अश्वमेध हा एक नवा उपक्रम आपण राबवतोय, या अश्वमेध बद्दल आपण काय सांगाल? अश्वमेध मी हा 4 तारीखला जो प्रोग्राम बघितला धुरु हॉलला, मी अचंबित झाले. मला खरंच वाटलं की ही जी शक्ती आहे ही खूप काम करणारी यंत्रणा ह्यांनी तयार केलेली आहे. सुवर्ण कोकणच्या माध्यमातून आज कोकणामध्ये ह्यांनी अपॉर्च्युनिटी त्यांना दार ठोकवते दार ठोठवते आहे, त्यांनी त्याचा फायदा घ्यावा. अश्वमेधचे जे त्यांनी आता 12 प्रोग्राम्स दिलेले आहेत 12 महिन्याचे, ते अतिशय वेगळे आगळे आहेत. ते कुठल्याही चाकोरीबद्ध तुमच्या रोजच्या रुटीनमधले नाही आहेत. वेगळे वेगळे विचारपूर्वक केलेले त्यांनी 12 ज्योतिर्लिंग दाखवलेली आहेत. त्याचा महिलांनी उपयोग करून घेतला पाहिजे. फॉर एक्झाम्पल वनौषधी मी जो ऐकला प्रोग्राम तो सांगते, परसातल्या त्यांचं जे काही झाड आसपास जागा असते त्याच्यात त्यांनी जरी ती झाडं लावलीत, किंबहुना त्यांच्याकडे ती झाडं असतीलही, पण त्याची नीट जोपासना केली आणि त्याचं मार्केटिंग करून व्हॅल्यू ॲडिशन करून त्याच्यात त्यांनी जर 4 पैसे कमवायला शिकल्यात, तर मला वाटतं अश्वमेध सारखा असे अनेक अश्वमेध आपण नक्कीच होत राहतील, योद्धे होत राहतील. अश्वमेधच्या निमित्तानं या संपूर्ण कार्यक्रमात तुम्ही हिरिरीनं स्वतः सामील होणार आहात आणि तुमची त्याची जी सेंटर्स आहेत ती आपल्या दुकानातही त्या ठिकाणी फॉर्म ठेवणार आहात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही काय आवाहन कराल कोकणातल्या जनतेला की त्यांनी का या सगळ्या उपक्रमात सहभाग घ्यावा? ह्याचं एक मुख्य कारण म्हणजे जसं मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे की आत्तापर्यंत आपण झाडू आणि पिठी आणि सुका बांगडा याच्या पलीकडे आपण गेलो नाही. ह्यातनं बाहेर पडायचं असेल, व्यापक दृष्टी हवी असेल, दूरदृष्टी हवी असेल, आजचं उत्पन्न उद्याला खा आणि परत परवाला काय करायचं हा विचार नको असेल, तर अश्वमेधसारख्या ठिकाणी तुम्ही यायलाच पाहिजे. जो 15 आणि 16 कोकणामध्ये ओरोसला आहे, ओरोसला आहे, तर त्या ठिकाणी महिलांनी आलं पाहिजे. मला वाटतं महिला आल्या तर त्या इतर लोकांना त्यांची कम्युनिकेशन पॉवर जास्त असते, त्या खूप बोलतात, त्या सांगतील आणि त्या एकीने 10 जणांना कन्व्हिन्स करते. कारण एक साडी आणली कुठून तरी तर ती 10 लोकांना सांगते की मी कोणत्या दुकानातून आणली. बरोबर आहे, बरोबर आहे. साधं सिम्पल उदाहरण, अगदी पाणी भरायला विहिरीवर उभी राहिली तरी ती मी काय कुठून आणलं, कोणाकडे मासे चांगले मिळालेत आणि किती वाजता मिळाले हे ती अत्यंत व्यवस्थित सांगत असते. तर ह्याच महिलांनी येऊन जर आपल्या सुवर्ण कोकणसारख्या या अश्वमेधमध्ये आल्यात, हा प्रोग्रॅम जो आहे हा आपण गावातल्या ग्रासरूट लेवलला घेतले पाहिजेत असं मला वाटतं. म्हणजे एका ठिकाणी ठीक आहे एक प्रोग्राम मुख्य घ्यायचा, पण त्याचे छोटे छोटे जे गावागावात त्यांची कशी मोबिलिटी नाही आहे, ते मूव्ह नाही होऊ शकत. आता एखाद्या गोवेरीसारख्या गावातली जर महिला असेल तर तिला कुडाळला यायचं आहे, कुडाळ ठीक आहे, पण तिला ओरोसला जायचं तर तिला त्रास होतो कारण डिस्टन्स लांब आहे. तर असे लहान लहान जरी आपण थोडे थोडे प्रोग्रॅम्स घेतलेत
तरी मला वाटतं फार इफेक्टिव्ह होतील. नक्कीच, खरं तर असंच असतं की आपण आपलं ज्यावेळी क्षेत्र निवडतो त्यावेळी ते क्षेत्र लहान आहे असं समजू नका, त्या क्षेत्राची व्याप्ती वाढवा. कारण लक्षात घ्या, महाभारतात मांडलेला पट हा काही चौरसाचाच होता, पण त्याच पटानं हजारो मैलाचं राज्याचं राज्य जिंकलं गेलं आणि हरलंही गेलं. आपलं क्षेत्र असं निर्माण करूया की तो यशाचा सुवर्णपट ठरेल. नयनताई, आज तुम्ही इथे आलात, खूप सुंदर मार्गदर्शन केलं, आभार. नमस्कार. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.